हम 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 सब है। सब है। सब है। अब सब हमारा विषय यही था कि कानून ने हुकूमत ने जो काला कानून पूरे मुल्क में लागू किया है उसको वापस लेने की हमारी उनसे अपील है और ये हमारा साइलेंट प्रोटेस्ट था जिसको हमने अभी चंद मिनट पहले आ, किया है और हमारा जो मेमोरेंडम था वो भी दिया है वक्फ़ अमेंडमेंट एक्ट के ख़िलाफ़ जो क़ानून ने जो हुकूमत ने क़ानून लागू की है उसके खिलाफ हम आवाज़ उठाने के लिए आए हैं और हमने कोई रास्तों पर हल्ला और किसी को तकलीफ़ नहीं दी बल्कि साइलेंट अंदाज में हमने यहाँ तहसील में आकर अपना प्रोटेस्ट का इजहार किया है हमारे साथ बाम सेफ के लोग भी है हमारे साथ भारत बुद्ध महासभा है भारत मुक्ति मोर्चा वंचित बहुजन अघाड़ी मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेड और समाजवादी पार्टी और कांग्रेस पार्टी के लोग हमारे साथ थे इन सारी संगठनाओं ने मिलकर हमें पाठिंबा दिया है और ये सब हमारे साथ है हम इन सब के बहुत बहुत शुक्रगुजार हैं जय भी असलकुम आज आम्ही जे निवेदन दिलेलं आहे एस डी एम साहेबांकडे आमची प्रमुख मागणी अशी आहे की जे मुस्लिम बांधवांना जे टार्गेट केलं जात आहे या ब्राह्मणवादी सरकारकडून की वकबिलामध्ये संशोधन करण्याची काही आवश्यकता नसताना देशाच्या आंतरराष्ट्रीय स्तरावरचे महत्वाचे मुद्दे सोडून घेऊन हे देशात अंतर्गत लोकांना भटकवून देऊन जाती जातीमध्ये ते निर्माण करण्याचा प्रयत्न जो आहे हे वकबिल आम्हाला ना पूर्णतः नामंजूर आहे वकबिल या सरकारनं रद्द करावं आणि हे वकबिलात जे संशोधन केलेलं आहे त्याची कुठली आवश्यकता नसताना जाणून बजून एकाच कम्युनिटीला टार्गेट केलं जात आहे, है वगबिल आहे है या वकबिलामध्ये संशोधन होऊ नये किंवा हे वकबिल लागू करून मुस्लिम कम्युनिटीवर अन्याय करू नये याच्यासाठी या ठिकाणी आज एस सी एसटी ओबीसी मायनॉरिटीतली सगळी लोक बहुजनातल्या सगळ्या संघटना तथा बहुजनांच्या सगळं पक्ष आहेत म्हणून हे वकबिल नामंजूर आहे आणि हे रद्द करण्यात यावं आम्ही या ठिकाणी आंदोलन करणार आहोत आणि येत्या एक जुलैला या मुद्द्यावर आणि ईव्हीएम मध्ये ईव्हीएम बंद झाली पाहिजे या मुद्द्यावर आम्ही भारतभर पूर्ण एक जुलैला भारत बंदचा आम्ही या ठिकाणी इशारा देत आहोत